कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या। विष्णू श्रीधर जोशी, राहणार बांबर, नानोडे। मी एक शेती बागायती करणारा माणूस। आमच्या इथं ज्या जमिनी आहेत, म्हणजे आता माझी स्वतःची जी जमिनी आहे 19/7 ती ह्या फॉरेस्ट याच्यामध्ये घातलेली आहे आणि त्या जमिनीत आम्हाला ते वेगवेगळे काहीतरी आणून द्या म्हणून सांगतात। आमची स्वतःची जमीन असून सुद्धा आम्हाला ते परत हे आणून द्या ते आणून द्या म्हणून सांगतात। हे चुकीचं आहे असं मला तरी वाटतं। पण मला पहिल्यांदा अभिनंदन करायचं आहे मला मुख्यमंत्र्यांचं की त्याने आमचा हा प्रश्न लगेच धसास लावतो म्हणून त्यांनी सांगितलंय आणि 30 तारखेपर्यंत त्याने आम्हाला सगळ्या सनदा देणार असं त्यांनी सांगितलंय आणि मी त्यांचं खूप कौतुक करतो। या सगळ्यांना त्यांनी तिथं बोलवून आणलं आणि त्याने आम्हाला मदत केली, त्याबद्दल मी धन्यवाद देतो त्यांना। आणि आम्ही अशी आशा करतोय की 30 तारखेपर्यंत सगळ्यांना सनदा द्याव्यात, जे इन्क्रुजमेंट आहे त्यांनाही बी द्याव्यात, कोण प्रायव्हेट आमच्या होत्या त्यांनाही बी त्यांच्या जमिनी बाजूला काढून सगळ्यांना द्याव्यात ही मी त्यांना विनंती करतो। सदानंद उर्फ सुखानंद बर्वे, फॉरेस्ट साईट कमिटीचा सदस्य, नानोडा। आम्ही 2012 ते 13 या सालात आम्ही वन हक्क कायद्याअंतर्गत आम्ही वेगवेगळ्या जे त्यांनी सर्वे नंबर एक सर्क्युलर 1980 या कायद्याखाली फॉरेस्टने एक कायदा काढला, त्या अंतर्गत हे सगळे जे आमचे येणारे सर्वे नंबर आम्ही ह्या फॉरेस्टमध्ये आपलं येतात असं त्यांनी आम्हाला सांगितलं। त्यानंतर आम्ही त्याच्या सगळ्या त्यांनी जे काय आम्हाला गाईडलाईन दिलेली त्याप्रमाणे आम्ही सगळ्या फायली केल्या। फायली करून दिल्यानंतर सुद्धा जवळजवळ 10-12 वर्ष गेली तरी याच्यावरती काहीच कार्यवाही झाली नाही। त्यानंतर आमच्या दिव्याराणे यांनाही आम्ही या संदर्भात हे त्याने दिल्यानंतर दिव्याराणे यांनी ACF त्यांना फोन करून त्याच्यावरती अगदी त्यांना निर्देश दिलेला होता, डायरेक्शन दिलेलं होतं की यामध्ये त्यांनी लवकरात लवकर काम करावं। त्यानंतर आम्ही माननीय मुख्यमंत्री श्री प्रमोदजी सावंत यांची आम्ही भेट घेतली आणि त्या भेट घेतल्यानंतर त्यांनीही चांगले तडफदारी दाखवून त्यामध्ये आम्हाला बोलून घेतलं। त्याचप्रमाणे सरकारी अधिकारी, मग त्यामध्ये कलेक्टर, त्यानंतर त्या वेगवेगळ्या वन अधिकारी, त्याचप्रमाणे इतरही अधिकारी यांना बोलून घेऊन, डेप्युटी कलेक्टर यांना सर्वांना बोलून घेऊन आमची जी काही मागणी होती, जी आम्ही त्यांना सांगितली होती की आमच्या लवकरात लवकर ज्या काही आम्ही केलेल्या फायली आहेत, ज्या जमिनी आमच्या आहेत, त्या जमिनी वन हक्काअंतर्गत आम्हाला सर्वांना प्राप्त मिळाव्या यासाठी आम्ही मुख्यमंत्र्याकडे गेलो। मुख्यमंत्र्यांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला आणि लवकरात लवकर म्हणजे गोवा घटक राज्य दिन 30 मे यापर्यंत आम्ही जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करू असं आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे। धन्यवाद। तुम्हाला सनद सगळे ते देणार म्हणून सांगितलं? सनद देणार नाही। आता किती जणांची जमिनी त्याच्यात येतात? 133 आमच्या नानोडा गावात 133 जमिनी आहेत, 33 क्लेमंट आहे, पण त्यापैकी काही वैयक्तिक म्हणजे प्रायव्हेट प्रॉपर्टी, जी खाजगी प्रॉपर्टी ती सुद्धा त्यांनी आपल्या ते जे उतारे होते, एक चोराचा उतारा जो नंबर सर्वे नंबर तो त्यामध्ये अधिकृत केलेला होता, पण तरी सुद्धा मग त्या परवा त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की ती जमीन आम्हाला पडत नाही। मग ते त्याच्यावर त्यांनी आपला रिमार्क घालून ती आम्हाला आता वेगळी करून जे काही लोकांनी एन्क्रोचमेंट केलेली आहे, अतिक्रमण करून जे त्यामध्ये कितीतरी पिढ्या त्यामध्ये काजू करतात, कुमेरी शेती करून त्यांनी काजू केलेले आहेत, त्या काजू लवकरात लवकर त्यांची सनदी देण्यात याव्यात अशा मुख्यमंत्र्यांनी त्याला सांगितलेलं आहे।